लेट स्टार्ट. पहिला चेंडू राजन यांकडून अक्षयाला. उत्कृष्ट असा फुल टॉस बॉल पण रन उत्कृष्ट असा ड्राईव्ह. शानदार फिल्डिंग तिकडे दाजीकडून. शानदार अशी ड्राईव्ह होती पण क्षेत्ररक्षण त्यापेक्षा अति सुंदर आणि हा रनआउट. उत्कृष्ट असा चेंडू होता. सध्या हे त्रिफळाची होत आहे. शानदार असा बॉल. सुशील चव्हाण अजिंक्य चव्हाण. शानदार असं क्षेत्ररक्षण रोहन यांकडून पण तिथे मात्र 34 धाव घेण्यात अजिंक्य यशस्वी. चौकार आणि षटकार बघायला भेटत नाहीत आम्हाला इकडून. पहिल्या षटकानंतर धाव संख्या होती 2. उत्कृष्ट असा पेस. वाईट बॉल मागून स्लेजिंग करण्यात येत आहे. फुल टॉसचा चेंडू होता. तेजा यांकडून उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण. पुन्हा एकदा विनय गायकवाड. हा ना धाव संख्या होत आहे 4. उत्कृष्ट फटका आणि चौकार अर्जुन यांच्या बॅटिंगने आलेला. शानदार असा चौकार. फटकार मारला होता. जोरदार असा फटकार. शानदार क्षेत्ररक्षण. पुन्हा असा फटकार. जोरदार असा फटकार होता पण रन धाव मात्र मिळते 1. ऋतुराज सामना करतील शेवटच्या चेंडूचा. दुपारच्या फेरीतले सामना. हा ना उत्कृष्ट. उत्कृष्ट असे क्षेत्ररक्षण बारक्या यांकडून. जोरदार असा फटका ऋतुराज यांकडून. पुढील गोलंदाज रोहन. बॅट खोलू दे. डिक्लेअर स्वरूपात 1 धाव. फुल टॉसचा चेंडू होता. लो फुल टॉस. पुन्हा एकदा 1 धाव. मागच्या सामन्यातील सामनावीर. जोरदार असा फटका. धाव मात्र 1. 13. 5 बॉल 2 to go. यांकडून उत्कृष्ट असं स्कोरिंग. धाव फलक चालवत आहेत ते. क्षेत्ररक्षण चांगलं होतं पण 1 रन घेण्यात लोकेगावकर यशस्वी. शेवटचा चेंडू. जोरदार असा फटका. पुन्हा एकदा 1 धाव. 15. चौथं षटक घेऊन येत आहेत. पहिला चेंडू. 1 धाव. धाव संख्या होते 16.
सुंदर असा बॉल, डिसिजन पेंडिंग. एक धाव. तेजस यांची उत्कृष्ट असा गोलंदाजी, उत्कृष्ट असं षटक बघण्यात येत आहे. अतिरिक्त धाव. धाव संख्या 19. 2 चेंडू शिल्लक. शानदार असा शॉट अमोल यांकडून. क्षेत्ररक्षण पण उत्तम. डिसिजन पेंडिंग. आणि इथे पंचांकडून निर्णय. गोलंदाजी चेक करण्यात आलेला आहे. जोरदार असा फटका मारण्याचा प्रयत्न, परंतु धाव मिळत आहे. 21 धावांची गरज. उत्कृष्ट असा चक्री बॉल टाकला होता सुशील गोंधलेले. वाकडा तिकडा होऊन बॉल टाकत आहे आणि सुशील चव्हाण ऋतुराज गोल्डन डक. सुशील चव्हाण यांसाठी गोल्डन डक. सामना स्ट्रायकर 9चे बॅट्समन उत्कृष्ट असा स्वीप. जो विवेक यांना जमला नव्हता. बरोबर ना अक्षय. डॉट बॉल अभिजित यांकडून. उत्कृष्ट असा चेंडू टोलावलेला आहे. विकेट थोडक्यात. पुढील चेंडू यावेळी मात्र फोकस. अंपायर आपले शानदार असा बॉल. डॉट. धाव संख्या होत आहे 4. सँडी दुसरं षटक घेऊन येत आहे. राईट आर्म राऊंड. तेजस सज्ज. टोला. डॉट बॉल. पुन्हा एकदा डॉट. तिसरा चेंडू घेऊन येत आहे सँडी. एक धाव. वाईट. अतिरिक्त चेंडू. टोलावलेला चेंडू. हा मित्र मिळत आहे 1. उत्कृष्ट अशी झेल विनय यांकडून. या झेलसाठी टोलावला होता. उत्कृष्ट असा क्षेत्ररक्षण. डॉट बॉल. 2 नंतर धाव संख्या होत आहे 7. नवीन ऋतुराज गायकवाड. पारक्या परत स्ट्राईकवर. 11 चेंडू 13 धावांची गरज. उत्कृष्ट असा टोलावलेला चेंडू. धाव मात्र मिळत आहे 1. ऋतुराज लेग स्पिन. वॉर्डन लेग स्पिन.
मिस्ट्री स्पिनर ऋतुराज. यावेळी मात्र फुल टॉस चेंडू, धाव मात्र 1. 11 धावांची गरज. एक षटकार. बारक्या स्ट्राईकवर पुन्हा एकदा जोरदार असा टोलवलेला चेंडू. उत्कृष्ट क्षेत्ररक्षण, उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण बघण्यात येत आहे संतोष नार्वेकर यांच्याकडून. चेक. आणि हा मॅच उत्कृष्ट शतक टाकलंय. चेंडू गरज. फुल टॉस असा चेंडू. ह्यावेळी जोरदार होता पण धाव मिळते आहे 1. 5 चेंडू 8 धाव. संतोषाची निर्णायक ओव्हर. अतिरिक्त चेंडू. यावेळी मात्र अतिरिक्त चेंडू 7 धावा. पुन्हा एकदा नो. या पुढील चेंडू फ्री. 5 धावा. सामना बॉल टू रनवर आलाय. नो बॉल. 5 बॉल 4 फ्री हिट कंटिन्यू. जोरदार असा फटका पण 1 चोरटी धाव राहुल यांच्याकडून. शॉर्ट बॉल परंतु चोरटी धाव घेण्यात यश. नाम तो सुना होगा राहुल. 2 धावांची गरज स्ट्रायकर 11ला. उत्कृष्ट असं क्षेत्र बोलू नये. सुशील चव्हाण. बाहेरच्या खेळाडूंनी बोलू नये. उत्कृष्ट असा 1 रन आणि